आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. टाकवडे येथील श्रावण वारी पायी दिंडीचे पंढरपूरला प्रस्थान. टाकवडेतील उभा रिंगण सोहळा पाहण्यास भक्तांनी केली मोठी गर्दी. श्रावण वारीचा पायी दिंडी सोहळा सोमवारी टाकवडे येथील विठ्ठल मंदिर जवळ संपन्न झाला. रिंगण सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण वारीचा पायी दिंडी सोहळा संपूर्ण गावातून निघाला व शिवाजी चौक ते शाहू चौक टाकवडे येथे अश्वाचा उभा रिंगण सोहळा झाला. हा रिंगण सोहळा टाकवडे मध्ये प्रथमच करण्यात आला. रिंगण सोहळा पाहण्यासाठी शिरडोन टाकवडे मधील वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीचे प्रस्थान विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच पी वाय पाटील, उपसरपंच नागेश काळे, अमोल चौगुले, पिरगोंडा पाटील, अक्काताई भोसले, आप्पासाहेब पाटील, इरगोंडा पाटील, संध्या सोनवणे, बाळासाहेब पाटील, लक्ष्मण कांबळे, नंदकुमार माळवदे, विष्णू नलवडे, रामचंद्र निर्मळ, तानाजी नलवडे आदी उपस्थित होते. श्रावणवारी पायी दिंडीला विशेष सहकार्य महालक्ष्मी स्टील रेलिंग्स अँड किचन ट्रॉली, जय हनुमान बेकरी यांचं लाभलं, तर जेवणाची व्यवस्था बाळासो शेख यांच्या निवासस्थानी करण्यात आली होती. महानकारी न्यूज साठी टाकवडेहून सुनील भोसले.